बापरे, लगेच एवढा वाढला? तयार झालेला वाटतोय ना मग असा हवा येतो. हा बाबू चालला बघ देवाची पूजा करायला मला, म्हणून मग आता ते कुणालच्या बाबाने ही गाडी आता बाहेर काढून लावली आपली, की कामं आमची खूप अडकून राहिलेली आहेत. तर ते आज ढगांचा रंग बघा, ढगांचा का आभाळाचा? आभाळाचा आभाळाचा एकदम वेगळाच दिसतोय. चला सुरुवात झाली, सकाळ झाली आणि धुकं पडलं आहे हलकं हलकं. चूल आपली पेटली. पुरा लाईट बंद कर बाथरूमची. काय आलं बोलतो, बोल आता. म्हटलं हा वरचा भोपळा राहील का वरती इथे छोटासा वाढला एवढा आत्ताच जागा कर. हा बघ बॉल झाला. बापरे, लगेच एवढा वाढला? त्याला जागा कर ना आत्ताच. मग नको तो वरती बरोबर त्याला दोरी आहे आणि ती पिशवी आहे ना, हां, कशाला तरी जरा मोठा वाटला तर तुम्ही बांधून ठेवायला वरच्या तारेला, तो राहणार. ते पालेभाजीचा वाफा कधी करायचा? आज काय करायचं का? कधी आज? हा गोल मटून झालाय, हो दे. लांब झालाय इकडला. आता जरा पूर्ण पट्ट्या बदली झाल्या, काय पट्ट्या सगळ्या लांब लांब झाल्या दिसते. तयार झाला? मग काढायचा. मग तो देठ हिरवाच दिसतोय. तो देठ सुकणार काय? वेल काय खराब झाले देठ सुकायला? हा देठ आपल्याला मग? एकदम माहिती नाही ना कसं झाला डेट बरोबर. हा ह्याचा डेट बघ बारीक झाला बघ इथून. हा डेट बघ झाडसर आहे बघ थोडा. हे बघ आपण अजून टाईम आहे, थोड्या दिवसांनी हा पण तयार आहे. हा पण तयारच झाला. आवाजच वेगळा यायला लागला, टाक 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 टाक. ती वेल तिथे सुकणार आहे, ती रताळ्याची. ते वाढत वाढत चाललंय म्हणून अशी खाली पडले. ती पडणार आता पुढे जाणार जमिनीला, ती वर थोडी राहणार. अच्छा असं आहे काय? काय करूया, काढूया कलिंगड? काढूया त्याला संध्याकाळी काढायला, आता काढायला ते बघ. काढलं तर आता काढा, मग दिवसभर जरा बाहेर राहील ना. मग दोन लगेच दिवस कापायचं नाही. 2 दिवस राहू दे त्याला कुठे राहू दे? घरात. 1-2 दिवसांनीच कापा. तयार झालेला वाटतोय ना मग असा आवाज येतो, नाही तर वेगळा यायचा ना आवाज. नाही असाच आवाज येतो, नाही तर कच्चा असेल तर वेगळा दबदबा आवाज येतो. ही फुलं इकडची काढा आधी. बघ किती फुलं इथं तयार झालेत. ही आज काढा फुलं. ते पण तिकडे पण फुलले चांगले. ही रोपं कसली आहेत काय कळत नाही. ही बघ ती काढून टाकू काय जंगली? आधी नको, जरा ती मोठी होते म्हणून मी ठेवली आहेत. जंगलीत असतील. वातावरण पण एकदम चेंज झालं. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तुम्हाला एक गोष्ट सांगते. आता तुम्हाला वाटलं असेल सकाळी सकाळी आम्ही फिरतोय आरामात. त्याचं कारण पण आहे, कारण कुणालचा टायमिंग आहे ना चेंज झालेला आहे क्लासचा. आता रोज सकाळी 8च्या दरम्यान निघायचा ना तो, 9चा त्याचा क्लास असायचा. आत्ता दुपारी 2चा त्याचा क्लास झाला आहे. त्यामुळे मग आरामात आहे सगळं. उठलो आहे आम्ही नेहमीच्याच टायमाला, पण जरा शांतपणे सगळं करायचं आहे. म्हणून मग जरा इथे फेरफटका मारतो आणि मग घरात जाऊन कामाला सुरुवात. वातावरण थंडच आहे, थंडीच आहे. कुणाच्या गावात थंडी आहे. काल रात्री आम्ही फॅन पण नव्हता लावलेला. मग तुम्ही विचार करा वातावरण किती थंड असेल ते. तुम्हाला झाडं दाखवते आहे मी. आणि आज कदाचित आपले चिरे येतील. काल संध्याकाळी त्या चिरेवाल्यांशी बोलणं झालं होतं. आता बघू, सकाळी पाठवतो असे म्हणाले होते. आज आले तर म्हटलं बरं आहे. मग चला आता काय, बरीचशी कामं पडलेली आहेत, करायची आता सुरुवात. थोडीशी तब्येत माझी बरी नव्हती म्हणून मग व्हिडिओ पण नव्हता टाकलेला मी काल. पण आता बरी आहे व्यवस्थित. एक दिवस जरा आराम केला. रात्री काल भांडी पण नव्हती घासली. आता सकाळी उठली आणि पहिला भांडी घासली आणि मग बाहेर आली. चला तुम्हाला झाडं दाखवत्या नर्सरीमधनं.
आणलेली. झाडं लावायची कधी? पावसात लावायची ती. पावसातून लावायची, पण ते खड्डे बिड्डे तयारी करून ठेवायला पाहिजे. ही जी बाकीची झाडं आम्ही लावलेली आहेत ना, म्हणजे त्यावेळेस कसं एवढं काही नॉलेज नव्हतं आम्हा दोघांना पण, त्याच्यामुळे खत वगैरे आम्ही असं काही टाकलेलंच नाही. नंतर माहिती पडलं की नाही, खत टाकायचं अगोदर जे काय असेल ते आपल्याकडे, आणि मग झाडं लावायची. तर आता कसे खड्डे वगैरे बघूया, आमचा विचार आहे पाडून ठेवायचा, आणि मग त्यात काय पालापाचोळा वगैरे सगळं जमा करून आत्तापासून मग 1-2 महिन्यामध्ये खत तयार होईल, आणि मग त्यात झाडं लावायचे आपण पाऊस पडायच्या वेळेस. बघू आता कसं जमतं ते, असा विचार तर केला आहे. ही बघा आपली आणलेली नर्सरीमधनं 3 आंब्याचे आणलेत, रत्ना आणि एक पायरी हापूस आहे, आणि कुठलं बरं केशर आहे, आणि एक आणलं आवळ्याचं झाड. हे बघा मोठा आवळा असतो ना जाडजूड, ते कुणालच्या बाबांना हवं होतं, आवळ्याचं झाड शुभ असतं म्हणून मग घेतलं त्यांनी. आणि इथे एक चहाची पात घेतलेली आहे, कारण आपली चहाची पात आहे ना आहे, पण ती अशी सुकल्यासारखी झाली, म्हणून म्हटलं त्यांना वाटलं एक घेऊया आपण. तर ही आधी लावणार आहे आता. पायरी हापूस आहे ना, तर 150ला पडलं. रत्ना आणि केशर हे 250ला पडले, 2 झाडं 250ला एक. आणि आवळ्याचं 100 रुपयाला, आणि चहाची पात 50 रुपयाला. हीच झाडं जर का आम्ही पुढच्या महिन्यात गेलो असतो ना घ्यायला, तर महाग पडली असती. मागच्या वेळेस जे आणलेली झाडं आहेत ना, जवळजवळ 6 का 7 हजाराचं बिल आमचं झालं होतं त्यावेळेस, गेल्या वर्षी. काजू वगैरे सर्व आणले होते ना, ती एकत्र घेतली होती. तर असं सगळं आहे. नर्सरी खूप छान आहे, ती प्रवीण नर्सरी कासारड्याला, जांभूळवाडी म्हणून आहे तिथे. भरपूर मोठी अशी आणि छान आहे. तुम्ही जर का मागचा व्हिडिओ नसेल बघितला तर बघा, त्यात थोडंफार मी शेअर केलं तुमच्याशी. तिकडचे मालक पण चांगले आहेत. चला आता काय जरा झाडू वगैरे काढते आणि आवरून घेते पटापट. जेवण आज लवकर करायचं आहे, कारण कुणाल जेवण वगैरे जाणार, त्याच्यामुळे ते एक आहेच. म्हणजे समजा ना 12:30पर्यंत जेवण रेडी करायचं. 2-3 दिवस बरोबर चालतं. खाणं ना टाकते मी आता, काळी बनवतो आता. जरा इथे माती ओढून घेते. तर ह्यांचं काम चालू झालं. पक्ष्यांना जरा खायला घालते, गिरट्या घालतात ते बघा. कुणाला वाटतं आंघोळीला गेलं आहे. ते झाडं आता आणलेले आहेत ना, चहाची पात आपल्याला लावायची ना, आत्ता नाही लावणार, संध्याकाळच्या वेळेस, कारण दिवसभर बघा ऊन असतं ना. झाडं कोणती पण लावायची असे ना की संध्याकाळच्या वेळेसच थंडावा असतो ना, मग रात्री मग ते बरं पडतं. मग घरातलं बघा आटपलं सर्व. 7:15 वाजले आता. म्हणजे एवढ्या लवकर नाश्ता बनवून उपयोग काय, अजून वेळ आहे नाश्ता करायला. त्याच्यामुळे जरा बाहेरचं ना काम करतो आहे, कोयतं शोधते. आता ना जरा झाडांना ना अळी करायचं चाललं आहे. छोटी रोपं आहेत ना त्यांना, कारण आहे ना आता उन्हाचा एवढा तडाखा असतो ना दिवसभर, त्याच्यामुळे. एक मिनटं, कोयतं नाही ते जरा अळी करून ठेवली ना का ते पाण्याचं मग राहील ना व्यवस्थित. मग आमच्याकडे कोयते कुठे टाकतात ना काही कळतच नाही. हे बघा भेटलं. फावडा पण घेतला आहे. कुणाच्या बाबा करतायत पुढं. आता असं सकाळचं गारवा आहे, पण नंतर इतकं हे असतं ना दिवसभर उन्हाचा तडाखा, काही बाहेर पडावंसं वाटत नाही. आणि दुपारच्या वेळेस जेव्हा झाडं बघतो ना, तर ती पानं आहेत ना एकदम कोमेजल्यासारखी झालेली असतात. त्याच्यामुळे कुणाच्या आपण काल म्हटलं आपण तसं करूया छोट्या झाडांना पण पाण्यासाठी. रोपं असतील ना, कुठली रोपं असतील ना मारायला भेटत ना. हे आपलं चाफ्याचं झाड. ह्याची पानं नाही अशी कोमेजल्यासारखी दिसत. ती बाकी तिकडे छोटी झाडं आहेत ना, ती अशी होतात. आता मिरची आहे, परत भोपळ्याची पानं. हां, तो उंच मोठा आहे तो तिकडे.
इथे आहे तू हां मोठेवाले बोलते मी. ते काय त्यांना आता झालं त्यांचं वय पण असतं त्यांना आता ते काय आपल्याला करता येतं काय नाही तिथे खत देतात नाही काय किती मोठी झाली ती. आपला चाफा बघा छान झाला आता. फुलं दाखवते तुम्हाला बघा. ही बघा फुललेली आहे. आता ना मी जरा केसांना तेल लावलं आणि आली बाहेर. केस धुवायचे मला आज. जरा तेल लावलं ना का बरं पडतं तब्येत ठीक नसेल तर. तर हे बघा हे आता हे ह्याला करते. काल ना दुपारी बघितलं ना आता पानं एकदम कोमेजल्यासारखी मला वाटत होती. त्याच्यामुळे असं म्हटलं केलेलं बरं आहे. हां तेच हा उन्हामुळे जरा त्रास होतो ह्या छोट्या छोट्या झाडांना. छोटा वेळ आता आहे बऱ्यापैकी आहे भरपूर आहे बऱ्यापैकी पण नाही म्हणणार मी भरपूर आहे. तर म्हटलं करूया. आणि भाजीपाल्याचं तुम्हाला सांगते ना इतका उन्हाळा आहे ना की तुम्ही कुठलं पण बियाणं लावलं ना रुजत नाही आहे बियाणं. खूप ऊन आहे आणि इथे आपल्याकडे सगळं ओपन आहे ना झाडं वगैरे आपली बघा छोटी आहेत. त्याच्यामुळे भाजीपाला आता शक्य नाही. पण पालेभाजी होईल. आमचं चाललं आहे विचार पालेभाजीचा वाफा करायचा. पण जरा 2-4 दिवस जरा थांबलो होतो. माझी तब्येत पण ठीक नव्हती. पण बघू आता आज जमलं तर आज नाही तर मग उद्या परवा 1-2 दिवसामध्ये करून टाकायचं. आणि ह्या साईडलाच करायचा विचार आहे पालेभाजीचा वाफा. म्हणजे पाणी वगैरे टाकायला आपल्याला बरं पडेल अशा पद्धतीनेच करायचं आहे. तर बघू इकडे ह्या साईडला बघा ही समोरची जागा आहे ना तिथे काही लावलं ना का किडे असतात ना पाखरं किडे खूप त्रास देतात. काही राहत नाही आहे. सर्व पानं वगैरे ना ते खाऊन टाकतात. त्याच्यामुळे इथे करून काही उपयोग नाही आहे. म्हणजे आपले जे नारळ वगैरे बघा लावलेत ना त्या साईडला. पण बघूया आता ह्या साईडला आता मी जिथे बसले ना तिथे विचार आहे करायचा. बघू मग. चला आता हे सगळं करून घेते मी. इथे नको इथं कांद्याची पात चांगली आहे आपली ती. मध्ये ती कांद्याची पात का तू कायमस्वरूपी राहणार आहे ती? पण नको तिथे ती मध्येच ती जागा बरोबर आहे ना. चहाच्या पातीला सांगितलं ना पाणी जास्त नाही हलायचं. ते काय बोलले नर्सरीवाले पाणी हवंय त्यांना. पाणी हवं पण एवढं पण नाही की ते खराब होऊन जाईल. ऊन नाही भेटत ग तिथे ते हे होतं ते म्हणजे ऊन पण पाहिजे बोलले. मग ऊन सगळ्याच झाडाला पाहिजे 4 तास तरी ऊन पाहिजे. मग इथे घेऊया ड्रमच्या बाजूलाच. त्या झाडाला ऊन नाही भेटत तर ते पुसणार नाही. ते रोपांमध्ये दबून गेले सगळं. पाणी पण पाहिजे त्यांना आणि ते पाणी इथे बरोबर आहे पाणी वाहून जाईल ना. कुठे पण तिथे आता ती कलिंगडाची वेल आहे ना. वेळ आपली चांगली वाढते. हे काय कुठं कुठं आली ते वाढत वाढत. इथेच घेऊया मध्ये मग. कुठं इथे नको तिथे झेंडूची रोपं आलेली आहेत. इथे घेऊया मध्ये ह्या मोगऱ्याच्या मध्ये 2 ड्रमच्या बाजूला आहे ना जागा. तिथे आपलं लक्ष पण राहील ऊन पण लागेल आणि पाणी वगैरे पण आपण टाकू शकतो. इथे नको इथे भरपूर पाणी होईल. तुम्ही हातपाय सरळ धुता आणि मग जास्त पाणी झालं परत खराब होणार. मग खराब नाही होणार ते उलट वाढे खराब काय होईल. नको ती ही जागा बरोबर आहे. आता तू उभा आहेस ती मस्त आहे जागा. पाणी काय आपण टाकूया. ती एवढूशा ह्याच्यामध्ये पण बघितलं ना किती मोठी झाली होती. इकडे बघितलं नर्सरीमध्ये काय त्या एवढ्याशा बॅगमध्ये पण केवढी पसरली होती ती चहाची पात बघितलं ना. मग त्यांना थंडावा पाहिजे ऊन पाहिजे. त्याच्याला ऊन नाही की काय नाही. काय ऊन नाही एवढं कडाक्याचं ऊन लागतं. तिकडे ऊन लागतं का झाडाला? म्हणजे काय तिकडे पण असतं. त्या साईडला जरा कमी आहे केळी वेळीच्या इथे. ते छोटी झाडं वाढणार नाही आणि ह्याच्यामध्ये त्यांना ऊन कंपल्सरी लागतं. छोटी झाडं कशी वाढतील? कलिंगड काढायचा बोल ना आता काढायचा का? बाबूला विचार. हा बाबू चालला बघ देवाची पूजा करायला. ओ बाबू कलिंगड म्हटलं काढायचं का आता? ते देख ते काय देऊ माती काढायचं. काढून ठेवूया 2 दिवस जरा गोडवा होईल ना. बरं वाटलं पण जरा आज असं झाडांचं काम केलं का जरा बरं वाटतं. हे घ्या जेवण करायला घेतलं मी आता मैत्रिणींनो. आणि कुकर माझा लावून झाला. हे बघा डाळ काढून ठेवले फोडणी घालायचे. आणि हे मूग बघा इतके छान मोड आलेत ना मुगाला. ही भाजी करणार आहे मी आता. पण आता मला वाटतं भरपूर झालेले आहेत मोड आल्यामुळे. ही थोडीशी ना काढून ठेवते. पुढे मला उद्या परवा कामाला येतील. अजून पीठ मळायचं आहे. आणि हे बघा हे किचन पण आवरायचं बाकी आहे. मी म्हटलं आता जेवण करून घेते आणि मग भांडे वगैरे घासते नाश्त्याची.
म्हणजे एकदमच होईल मग. आणि हे खोबरं अजून किसायचं आहे, ते अर्धं मग असे किसलं. चटणी बनवायची होती म्हणून चला पटापट करून घेते. मला वाटतं कुणाल 12:30पर्यंत जेवायला बसेल, त्याच्या आधी माझं होऊन जाईल. आता वाजले तर 11. आणि कांदा टोमॅटो टाकून मी ही भाजी करणार आहे मुगाची. हां, डाळ घे जराशी. जेवायला वाढलं म्हणजे जेवून झालेत दोघं पण. कुणालचे बाबा तर जेवून बाहेर पण गेले आणि आता मी जेवायला बसले. आज जरा नाश्ता की नाही उशिरा झाला होता, त्याच्यामुळे भूक नव्हती. पण आता मला जेवावंच लागणार. हे बघा, ही आपली मुगाची भाजी, डाळ भात आणि चपाती. तर आपले चिरेवाले आता येत आहेत, त्यांचा फोन आला होता, त्याच्यामुळे म्हटलं जेवून घ्यावं, नाही तर परत अर्धा एक तास जाईल. 1 वाजले दुपारचं. आता कुणाला तर लगेच निघणार जेवून झाल्यावर. मग तुला उशीर का झाला मग तयार व्हायला? जेवण तर कधीच झालं. 12:15 जेवण बनवून झालं होतं. आपली चिऱ्यांची गाडी येते, त्यांचा आता 4 वेळा फोन आला, म्हणून मग आता ते कुणालच्या बाबाने ही गाडी आता बाहेर काढून लावली आपली. मोठा टेम्पो असणार ना, त्याच्यामुळे व्यवस्थित सामान लावायला पाहिजे. चिरे, कारण हे पत्रे पण आपले मध्येच पडलेले आहेत. चिरे आपल्याला व्यवस्थित उतरवून घ्यायचेत. म्हणजे ते आंबे आपले बघा लावलेले आहेत ना, तिथे उतरवून घेणार. आणि जितके आपल्याला हवेत कामासाठी आपल्याला गरजेचे आहेत ना, ते इथे ठेवायचेत. बघू आता येतील आता 2 मिनटात. त्यांचा फोन आला आत्ताच. हां हां, तेच. हां, हे बघा गाडी आली आपली चिऱ्यांची. तर बाहेर की नाही चिरे उतरवायचं काम चालू आहे आणि मी इथे पन्ह बनवते. ते कामगार आहेत ना त्यांच्यासाठी. हा बघा वारा आला, वारा आला. बिचारे उन्हातानातनं ते चिरे आता उतरवतात ना, तर मी म्हटलं पन्ह तरी त्यांना द्यावं. तर पाणी दिलं मगापासून 2-3 वेळा. इतकी गरमी आहे ना, म्हणजे त्यांना पण जरा बरं वाटेल. कुणालचे बाबा पण आहेत बाहेर. माणसं चांगली आहेत खूप. हे जरा बनवून ना फ्रीजमध्ये ठेवते आणि त्यांचं काम व्हायला अर्धा तास तरी जाईलच. तोपर्यंत जरा गार होईल. हे पाणी घालायचं काम चालू आहे. आज कुणाल नाही आहे ना, कुणाल अजून आला नाही आहे, त्याच्यामुळे आता कुणालचे बाबा आणि आम्ही आता 2 जण मिळून पाणी घालून घेतो झाडांना. आणि आपले चिरे बघा बघा, हे थोडेसे इथे उतरवलेत, जेवढे आपल्याला गरजेचे आहेत ना ते. आणि बाकीचे ना असे लावले. हे आता जसे गरज लागतील तसे घ्यायचे. हे का अर्धे इथे ठेवले? हां, हे अर्धे इथे का ठेवले? हां हां हां, एक साईडला ना. बरं झालं. चला, हे काय उचलून आपण थोडे थोडे ठेवू शकतो. लागलं. हां, आणि तुम्हाला मी म्हणाली होती ना मागच्या एका व्हिडिओमध्ये, कधी कधी आपले कामं रेंगाळतात, ते आपल्या चांगल्यासाठी असतं. त्याचा अनुभव आपण घेतला ना आज. काय ते हां, आपण मागे चिऱ्याची गाडी पलटी केलेली माहिती आहे, त्यात किती चिरे तुटलेले होते. आजचे चिरे बघ 2 नंबर आहेत. हां, चांगले मिळाले सगळे. सर्व अख्खे आहेत ना, वापरणार येणार मग. चिऱ्यांचं जाऊ दे, आणि माणसांचं काय? मग काकांकडनं माहिती घ्यायची, समजलं काय? जुनी जाणती माणसं आहेत ती. काय माहिती हां खाली ओलावा असलो ना, हां, परत पाणी टाकल्यानंतर तो ओलावा जशाचा संध्याकाळसाठी, म्हणून तर संध्याकाळी लावतोय ना. पाणी जास्त टाकलं ना आता, हां, त्याला तेवढं पाणी भेटणार. झाडांसाठी चांगलं असतं मग. तर पाठीमागे बघा काम चालू आहे कुणालच्या बाबांचं. झालं आता शेवटचं, ते रोपटं होतं ना ते लावलं आता. आणि दिवस आता मावळायला आला आहे. 7 वाजले संध्याकाळचे. चला, मला जरा घरामध्ये लाईट वगैरे लावायची बाकी आहे. 1 मिनटं. आणि आजच्या दिवसाचं तुम्हाला सांगते, आजच्या दिवसामध्ये ना बरीचशी कामं आपली झालेली आहेत, जी बरेच दिवस रेंगाळत राहिली होती. तुम्हाला मागच्या एका व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की कामं आमची खूप अडकून राहिलेली आहेत.
तर ते पटापट आज होत आहेत. त्याच्यामुळे विशेष आनंद आहे मला आज. खूप म्हणजे बरं वाटतं की किती दिवस भरपूर कामं आपली राहिली होती ती आता म्हटलं मार्गी लागत आहेत. तर हळूहळू सर्व आता सुरळीत होईलच. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच थांबवते. आवडला असेल तुम्हाला तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.